हाय, आज आम्ही मसाला घालून बिरिंडाचे सार करतासाठी या रेसिपी 4 जणांका पावता. मसाला घालले बिरिंडा सार केलेलं लिंक कमेंटान दिता. एक दुखून सात बिरिंडा सॉल उदकान घालो धुवून घेऊया. त्या उदा उडून घेऊन त्यांची तोपाक बिरिंड घालो 3 कप उदाक एक 5 मिनिट सಣ್ಣ उजेरी सम खतखत काढ घेऊया. या इथं कंप्लीट न्यू का मसालाक 1 टेबल स्पून हरिव कोथंबरी, अर्ध टेबल स्पून हरिव जीरे, 1 तर मिरसांगी या ठीक 2 टेबल स्पून फ्रेश कांतेलो सोय. थोडे उदक घेऊन लनाची वाटून घेऊया. बिरिंड निवल्यानंतर अशी चिळून घेऊ का आणि त्याची सॉल उडो का. ते उदक एक तोपान वितून घेऊन ताका रुचीक मीठ गोड घालून घेऊन एक खतखत काढया. सಣ್ಣ उजेरी वाटिलो सोय घालून घेऊन कंटिन्यूस चाळका. हंग सಣ್ಣ उजेर दवरचे मस्त इंपॉर्टंट ना जाल्यार सोय बेत्ता. रुची पळोवन वापस मीठ आणि गोड घालून घेवेत. एक खतखत काढो हाका एक पण्ण घालया. त्याला ससमनी करबेळू. लास्टक सिंधिलाल कोथंबरी पाल घालून घेऊन चाळ घेऊन सर्व करूक रेडी. आमची वसरीक सबस्क्राईब करेंती आणि विंगड व्हिडिओज पळोवचेक या बॉक्स क्लिक करेंती. टेक केअर, बाय.